हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 12वा भक्तियोगचं अध्ययन करतो आहोत. तर प्रथम मंगलाचरण्य वर्गाची आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. तर सर्वात प्रथम इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी हा भगवद्गीतेचा अनुवाद हा अत्यंत साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये आपल्या समोर ठेवला आणि त्यामुळे भगवद्गीतेसारख्या गहन अशा ग्रंथाचं आपण अत्यंत सुगमतेने अध्ययन करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी उपलब्ध करून दिला आणि झूमच्या द्वारे आपल्याला हा उपलब्ध असल्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण सर्वजण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली आणि श्लोकांचे सखोल अर्थ समजावून सांगितले. माझ्या कोहोस्ट मिनल माताजी यांना सादर प्रणाम. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण भक्ती योग म्हणजे अध्याय 12वा शिकतो आहोत आणि काल आपण अनन्य भक्तीबद्दल जाणून घेतलं. अनन्य भक्ती हा सर्वात श्रेष्ठ मार्ग आहे कृष्ण म्हणाले भक्तीचा, आणि आज आता आपण अनन्य भक्तीच्या व्यतिरिक्त जे इतर पर्याय आहे ज्याद्वारे आपण भक्तीमध्ये जोडून घेऊ शकतो ते आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मी मंगल माताजींना विनंती करते की त्यांनी आज अपरा एकादशीच्या निमित्ताने भजन सादर करावं म्हणून. हरे कृष्ण. मंगल माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. सादर प्रणाम माताजी. सुरू करू ना माताजी? हो सुरू करा. श्री शिक्षाष्टक म्हणते माताजी मी आज. हो चालेल. श्री शिक्षाष्टकम स्वयं भगवान श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु विरचित. चेतो दर्पण मार्जनम भवमहादावाग्नि निर्वार्पणम श्रेय कैरव चंद्रिका वितरणम विद्यावधू जीवनम आनंदांबुधिवर्धनम प्रतिपदम पूर्णामृता स्वादनम सर्वात्मस्नं पनं परम विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम नामकारी बहुधा निज सर्वशक्तिस्तत्रार्पिता नियमितः स्मरणेन कालः एतादृशी तव कृपा भगवन्नामापि दुर्दैवम् ईदृशं म्याजनीनानुरागः तृणादपि सुनीतेन तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरि. न धनं न जनं न सुन्दरीं कवितां वा जगदीश कामये मम जन्मनीश्वरे भवताद्भक्तिरहेतुकी त्वयि. अयि नन्दतनुज किङ्कर पतितं विषमे भवाम्बुध कृपया तव पादपङ्कज सीततुली सदृश विचिन्तय नयनं गलदश्रुधारया
वदनं गद्गदहृदया गिरा पुलकैर्निशितं वपुकदा तव नाम ग्रहणे भविष्यति युगायितं निमेषेण चक्षुषा प्रावृषायितं शून्यायितं जगत्सर्वं श्रीगोविन्दविरहेण मे आश्लिष्टवापादरतां विनष्टु माम् अदर्शनान् मर्महतां करोतु वा यथा तथा वा विद्यातु लम्पटो मत प्राणनाथ स तु स एव नापरः मत प्राणनाथ स तु स एव नापरः हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे श्री शिक्षाष्टकम की जय हरे कृष्ण श्री हरे कृष्ण कृष्ण. हरी बोल माताजी. हरी खूप बोल छान, खूप मंगलताई. सुंदर म्हटलं तुम्ही. शिक्षाष्टकम खूपच सुंदर माताजी, खूप धन्यवाद. भगवान चैतन्य महाप्रभूंनी केवळ या 8 श्लोकामध्ये आपली संपूर्ण शिकवण म्हणजे त्या 8 श्लोकांमध्ये घेतलेली आहे आणि शिक्षाष्टकम असंच म्हटलं जातं. श्री चैतन्य महाप्रभू म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण जे आजपासून 500 वर्षांच्या पूर्वी एका भक्त रूपात प्रगट झाले आणि भगवत नामाचा प्रचार त्यांनी केला. कलियुगासाठी हरिनामाचं संकीर्तन हे किती महत्वाचं आहे हे त्यांनी सांगितलं. तर त्यांनीच रचलेलं हे शिक्षाष्टकम आहे. जो शेवटचा श्लोक माताजींनी म्हटला, आश्लिष्यवा पादरताम पिनष्टु माम अदर्शनान मर्महता करोतु वा यथा तथा वा विद्यातु लंपटो मत प्राणनाथस्तु स एव नापरा. बघा काय शब्द आहेत हे, मत प्राणनाथस्तु स एव नापरा. म्हणजे प्रत्येक ओळ ह्याच्यातली खूप महत्वाची आहे. तर शिक्षाष्टकमचा अर्थ पण कधी आपण बघू, आपल्याला वेळ मिळाला तर. अतिशय सुंदर असा आहे. आणि मंगल माताजी धन्यवाद. आज आपल्या अपरा एकादशीच्या निमित्ताने तुम्ही सगळ्यांना आठवण करून दिलीत श्री चैतन्य महाप्रभू यांच्या या संदेशाची. तर धन्यवाद माताजी खूप. हरे कृष्ण. मला पण तुम्ही सेवा दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद माताजी. कृष्णाची इच्छा माताजी, खूप सुंदर तुम्ही सेवा दिलेली आहे आणि सगळ्यांना खूप सगळ्यांच्याकडून तुम्हाला हरी बोल. हो माताजी, आणि भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना, नेहमी मला अशीच सेवा मिळत राहू. हो नक्की नक्की माताजी, मिळत राहणार, भगवंतांची कृपा आहेच. चालेल, धन्यवाद. आता आपण आपला वर्गाकडे वळूया. तर आज आपण 9व्या श्लोकापासून सुरुवात करतोय. काल आपण अनन्य भक्तीबद्दल जाणून घेतलं, जी कृष्णांची सगळ्यात प्रिय भक्ती आहे. अनन्य भक्ती जे आपण वृंदावनवासियांचं उदाहरण घेतलं, आपण काही चित्र बघितली होती की हे जे सर्व गोप सवंगडी होते, त्यानंतर गोपी होत्या, यशोदा माता, सर्व गोकुळवासी हे भगवंतांच्या अनन्य भक्तीमध्ये जोडलेले होते. एकही क्षण त्यांच्यासाठी असा नव्हता की ते भगवंतांचं विस्मरण त्यांना होत असे आणि भगवंतही त्यांच्या अखंड प्रेमामध्ये होते. भगवंतांनाही त्यांचं विस्मरण होत नसे. तर आपण काही चित्र बघितली होती ज्याच्यावरून आपल्याला समजतं की हे गोपवासी भगवंतांना किती प्रिय होते. तर त्याच्यामध्ये कृष्ण म्हणाले अनन्य भक्तीच्या स्तरामध्ये की सतत माझं स्मरण असलं पाहिजे भक्ताला. तो या अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत म्हणजे सर्वोच्च किंवा सर्वश्रेष्ठ पद्धत म्हणून अनन्य भक्तीबद्दल कृष्ण म्हणाले. आता अर्जुनाचा प्रश्न होता, त्याच्या अनुसार कृष्णांनी हे सांगायला सुरुवात केली भक्तीचे हे नवीन नवीन स्तर. तर पहिला स्तर आपण जाणून घेतो आहोत, जिथे 8व्या आणि 9व्या श्लोकामध्ये आंतरिक इंद्रियांचा, मन आणि बुद्धीच्या द्वारे आपण भगवंतांच्या बरोबर कसं जोडून घेऊ शकतो याबद्दल सांगितलंय. 10व्या श्लोकामध्ये आपल्याला बाह्य इंद्रियांच्या द्वारे आपण भक्ती कशी करू शकतो त्याबद्दल सांगितलंय. मग त्यानंतर कर्मफळाचा त्याग याद्वारे पण आपण भक्ती कशी करू शकतो आणि त्यानंतर ध्यान आहे, ज्ञानाचं अनुशीलन आहे, याद्वारे हे भगवंतांच्या बरोबर आपण जोडून घेऊ शकतो. तर हे जे अनन्य भक्तीचा स्तर हे कृष्णांनी वर्णन करून सांगितलं की हा सर्वश्रेष्ठ आहे.
आणि अनन्य भक्तीमध्ये असलेला भक्त हा कृष्णांच्या बरोबर साक्षात संबंध जोडतो. त्यामुळे तो दिव्य स्तरावरती स्थित असतो. इथे भौतिक जगात जरी तो असला तरी तो मात्र भगवंतांच्या बरोबर सतत सान्निध्यात असल्याने, आंतरिक दृष्ट्या भगवंतांच्या सतत संपर्कात असल्याने तो दिव्य स्तरावरच स्थित असतो. तर आता ह्या सर्वोच्च स्तर आपण जाणून घेतला. त्याच्यानंतर आता पुढचं काय कृष्ण सांगतायत वेगळं दुसरा पर्याय आपल्याला, तो आपण जाणून घेऊया आता 9व्या श्लोकापासून. हरे कृष्ण. मिंदल माताजी. हरे कृष्ण. अध्याय 12वा भक्तियोग. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगे न ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हे धनंजया, जर तू आपले मन निर्मलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यास असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियमक तत्वांचं पालन कर. अशा रीतीने तू मला प्राप्त करण्याची इच्छा स्वतःच्या ठाई उत्पन्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा 8व्या श्लोकामध्ये अनन्य भक्तीमध्ये बद्दल कृष्ण बोलले. म्हणजे मन आणि बुद्धी कृष्ण म्हणाले माझ्यामध्ये स्थिर कर. मन स्थिर कर म्हणजे काय? स्मरण कर माझं सतत. आणि बुद्धी स्थिर कर म्हणजे मनन कर. आता इथे कृष्ण म्हणतायत की जर कोणाला माझ्या ठाई मन स्थिर करणं जमत नसेल तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचं तरी पालन कर. आता हाच मार्ग आपल्याला श्रीला प्रभुपाद यांनी पण सांगितला. इथे शब्द आलाय बघा, अभ्यास योगे न ततो. तर अभ्यास योग सांगितला, ज्याला साधना भक्ती असंही म्हटलं जातं. तर अभ्यास योग म्हणजे काय? कुठल्या अभ्यासाबद्दल इथे सांगितलेलं आहे? तर बघा, जे अभ्यास म्हणजे अशी गोष्ट जिचा आपण नियमितपणे सराव करतो त्याला अभ्यास म्हणतात. कधीतरी केलं तर त्याला अभ्यास नाही म्हणायचा. जसं कोणी म्हणेल आता मी सूर्य नमस्काराचा अभ्यास करतो, म्हणजे रोज त्याचा सराव झाला पाहिजे. तर आता इथे आपल्याला भक्त म्हणून कुठला सराव सांगितलाय? तर 16 माळांचा जप करणं, भक्तीच्या 4 नियमांचं पालन करणं, मंदिरामध्ये कृष्णांच्या श्री विग्रहांचं दर्शन करणं, त्यांच्यासाठी भोग तयार करणं, प्रसादच ग्रहण करणं, त्यांना फूल फळ अर्पण करणं, भगवद्गीता श्रीमद भागवतम याचं श्रवण करणं, या सर्व गोष्टींना अभ्यास म्हटलेला आहे. हे केलं पाहिजे. आणि कुठल्या गोष्टी करू नका म्हणून आपल्याला सांगितलं जातं? तर मांसाहार करू नका, जुगार खेळू नका, नशा आणि अवैध संबंध ठेवू नका. तर हे भक्तीचे सर्व नियम आहेत. आता ज्यांची प्रगती, ज्या भक्तांची प्रगती अनन्य भक्ती या स्तरापर्यंत झालेली नाही त्यांच्यासाठी हा मार्ग 9व्या श्लोकामध्ये सांगितलाय अभ्यास योगाचा. अनन्य भक्ती म्हणजे मन आणि बुद्धी दोन्ही सदैव भगवंतांवरती स्थिर होतं. हे कधी शक्य आहे? जेव्हा भक्त पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेला आहे, म्हणजे त्याच्यामधील सर्व भौतिक अशुद्धता संपून गेल्याने तो आता पूर्णतः निर्मळ झालेला आहे, शुद्ध भक्त आहे. आणि त्यामुळे कृष्णांच्या प्रती प्रेम भक्ती या स्तरापर्यंत तो उन्नत झालेला आहे. पण जो आता या स्तरापर्यंत उन्नत नाही त्याला अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी हा अभ्यास योग हा करायला सांगितलेला आहे. आता बद्ध जीव हा इंद्रिय तृप्तीकडे आकर्षित असतो आणि त्यामुळे त्याची इंद्रिय दूषित असतात. आणि जेव्हा ही इंद्रिय कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित केली जातात तेव्हा त्यांचं शुद्धीकरणाला सुरुवात होते. इंद्रिय शुद्ध झाली की मगच कृष्णांच्या बरोबर प्रत्यक्ष संबंध जोडला जाऊ शकतो. अशुद्ध इंद्रिय बघा, त्यांच्यामध्ये मनामध्ये एवढ्या इच्छा असतात भोगाच्या की त्या इंद्रियांच्या द्वारे मन पूर्ण करतं. पण या इच्छा कशा असतात? भौतिकाच्या इच्छा असतात, भोगांच्या इच्छा असतात. तर त्यामुळे अशा अशुद्ध इंद्रिय, अशुद्ध मन हे भगवंतांच्या सेवेकडे कधीही आकृष्ट होत नाही. अशुद्ध इंद्रिय केवळ इंद्रिय तृप्तीची वेगवेगळी साधनं किंवा योजना शोधत असतं. तर या इंद्रियांना शुद्ध करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे इंद्रियांचे जे स्वामी आहेत ऋषिकेश. ऋषिक आपण जाणून घेतलं होतं, ऋषिक म्हणजे इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी. त्या ऋषिकेशांच्या सेवेमध्ये इंद्रियांना आपण नियोजित करतो. तर ऋषिकेश सेवनम भक्ती रुच्यते, म्हणजे इंद्रिय संलग्न झाली भक्ती सेवेमध्ये कृष्णांच्या की त्यांचं शुद्धीकरण होतं. आणि जसं जसं हे शुद्धीकरण होतं तसं तसं त्या भक्ताची क्रमशः उन्नती होते आणि तो शुद्ध भक्त या स्तरापर्यंत किंवा अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत पोचतो येऊन. बघा, आता प्रत्येकाच्या हृदयात कृष्णांच्या विषयी स्वाभाविक प्रेम हे असतंच. पण आपण आता भौतिक प्रकृतीच्या प्रभावाने दूषित होतो. भौतिकाचे जे 3 गुण आहेत प्रकृतीचे ते आपल्यावरती प्रभाव टाकल्यामुळे आपण सतत आता इंद्रिय तृप्तीच करत राहतो. कृष्णांच्या बद्दलचं प्रेम आपल्यामध्ये जागृत होत नाही.
कारण इंद्रिय तृप्तीमध्ये आपण इतके अडकून राहतो, भौतिकाबरोबर अतिशय दृढ आसक्त होतो. आता भौतिकापासून थोडंसं अलिप्त होऊन आपण जेव्हा भक्ती सेवेमध्ये स्वतःला जोडून घेतो, तेव्हा हे जे कृष्णांच्या बद्दलचं स्वाभाविक प्रेम आहे ते हळूहळू पुनर्जागृत होतं. जसं आता अग्नी विझत आला, पण आपण त्याच्यावरती हवा घातली, धूर बाजूला केला, तर कसा अग्नी पुन्हा प्रज्वलित होईल, अगदी हे तसंच होतं. आणि हे स्वाभाविक प्रेम पुनर्जागृत करण्याची विधी म्हणजे गुरूंनी आपल्याला दिलेले जे हे नियमांचं आहे, नियमांचं पालन करणं. जसं आता श्रीला प्रभुपादांनी आपल्याला हे नियम पाळायला सांगितले, की काय करा म्हणून श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात, तर 16 माळांचा नियमित जप करा, माझ्या पुस्तकांचं वाचन करा, मंदिरामध्ये जाऊन तुम्ही श्री विग्रहांचं दर्शन घ्या, सेवा करा त्यांची, भगवद्गीता, श्रीमद भागवतम या ग्रंथांचं श्रवणम पठणम नियमितपणे करा, कृष्णांना भोग अर्पण करा, प्रसादच ग्रहण करा, आणि 4 नियमांचं, भक्तीचे जे 4 नियम आहेत ते पालन करा. म्हणजे मांसाहार करू नका, जुगार इत्यादी खेळू नका, म्हणजे अवैध मार्गाने अर्थार्जन करू नका, नशा करू नका, आणि विवाहाच्या बाहेर संबंध ठेवू नका. आता या गोष्टी जेव्हा मनुष्य पाळतो काटेकोरपणे, जेवढं त्या नियमांच्या प्रती त्याचं समर्पण आहे, तेवढा अधिक तीव्रतेने तो आता अनन्य भक्तीकडे प्रगती करेल. आता अशा आपण काळामध्ये आधुनिक जग किंवा कलियुग आपण म्हणतो, तर इथे बघा प्रत्येक जण स्वातंत्र्याच्या बद्दल बोलतोय. आता मुलांना आई वडिलांचं ऐकायचं नसतं, तरुण मुलं मुलींना एकमेकांमध्ये मिसळण्याचं स्वातंत्र्य हवं असतं, कोणालाही कुठलं बंधन पाळायचं नसतं. जसं म्हणतात ना, ईट ड्रिंक आणि बी मेरी, हे जे पाश्चात्य देशामध्ये जास्त करून चालतं, तेच आता इथे आपल्या देशामध्ये कुठलं म्हणजे त्या प्रकारचंच वागणं सुरू आहे. बंधनं नको असतात थोडक्यात. तर हे करू नका, ते करू नका असं त्यांना सांगितलं तर त्यांना आवडत नाही. मुलांना आई वडिलांनी किंवा ज्येष्ठ अशा व्यक्तींनी काही उपदेश केला तरी त्यांना तो सांगितलेला आवडत नाही. म्हणजे आम्हाला आमच्या मनाचं करू द्या असंच त्यांना वाटत असतं, नियंत्रण त्यांना नको असतं. तर अशा या स्वातंत्र्याचा परिणाम पण मग आपल्याला कालांतराने भोगावा लागतो. बघा आता कुठलंही आपण एखाद्या कुत्र्याचं उदाहरण घेऊ. रस्त्यावरचा कुत्रा असतो बघा, त्याला कोणी मालक नाही, त्याचा पूर्ण स्वतंत्र असतो, पाहिजे तेव्हा कुठेही जाऊ शकतो, भटकू शकतो. पण आता कोणीच त्याला दगड मारला, कुठल्या गाडीने धडक दिली, जखम झाली त्याला, तर त्याचं दुखणं बरं करणारं कोणी नसतं. किंवा रस्त्यावरती कधी गाडी येते कुत्र्यांना पकडणारी, तीही त्याला घेऊन जाऊ शकते. पण आता विचार करा, ज्या कुत्र्याचा मालक असतो त्याला या गोष्टींचा सगळा सामना करावा लागत नाही. तो कुत्रा घरामध्ये सुरक्षित राहतो, खाण्यापिण्याची त्याची चांगली सोय केली जाते, मालक त्याची काळजी घेतो आजारी पडल्यावरती, व्यवस्था सर्व त्याची सांभाळतो, पण तरीही तो मालकाच्या नियंत्रणाखाली असतो. आता आपण सर्व भौतिक जगामध्ये आहोत आणि आपल्यासाठी कृष्ण हे ब्रह्मांडाचे स्वामी आहेत. आपण या भौतिक जगात आपल्या जीवनावश्यक गोष्टी ज्या आपल्याला आवश्यक असतात त्या सगळ्या गोष्टी भगवंतांच्या द्वारा पुरवल्या जातात. ही सर्व व्यवस्था भगवंतांनी केलेली असते. पण आपण या भौतिक जगामध्ये कित्येक गोष्टींकडे आसक्त होतो. तमोगुणाच्या प्रभावाने कोणी जण आळशी होतो, खूप उशिरापर्यंत झोपतो, बेजबाबदार असतो, मांसाहार, नशा, अवैध संबंध यांच्या आहारी जातो, आणि किती त्यांना समजावलं की हे तुमच्यासाठी योग्य नाही तरी ते त्यांना करायला जमत नाही, सोडायला जमत नाही. रजोगुणाच्या प्रभावाने मोठ्या मोठ्या भौतिक महत्वाकांक्षा माणूस बाळगतो आणि तो त्या प्राप्त करण्याच्या मागे धावतो आणि त्या मिळाव्यात म्हणून मग चुकीच्या मार्गाचा तो अवलंबही करतो. आता म्हणजे चुकीच्या गोष्टी करण्याकडे मनाचा कल असतो तमोगुण आणि रजोगुणाच्या प्रभावामुळे. योग्य गोष्टी करायला मनाला आवडत नाहीत. पण आता कृष्ण आपल्याला सांगतात की चुकीच्या गोष्टींकडे असलेली ही आसक्ती आपल्याला सोडायला हवी. दुसरा अध्याय आपण शिकलो त्याच्यामध्ये आपण हा श्लोक बघितला होता बघा, राग द्वेष विमुक्तस्य विषयान इंद्रियै चरण आत्मवैषयी विधेय आत्मा प्रसादम अधिगच्छति. म्हणजे काय, तर आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा जो मनुष्य आहे तोच भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. तर इथे आता महत्वाचं काय समजून घ्यायचं आपण, की मनुष्य कृत्रिम पद्धतीने बाह्यतः इंद्रियांचं नियंत्रण करू शकेल काही काळ, पण जोपर्यंत त्याची इंद्रिय, त्या व्यक्तीची इंद्रिय भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होणार नाही तोपर्यंत कोणत्याही क्षणी त्याचं पतन होण्याची शक्यता असतेच. आता कोणी ठरवलं की मी डोळ्यांनी कानांनी काही वाईट ऐकणार नाही, थोडा काळ ते अगदी तो पालन त्याचं करूही शकेल, पण जोपर्यंत डोळ्यांनी अर्चविग्रहाचं तो दर्शन करणार नाही, कानाने कृष्णांचं कीर्तन ऐकणार नाही, तोपर्यंत पूर्वस्थितीमध्ये म्हणजे परत भोगांकडे त्याची इंद्रिय आकर्षित होण्याची
शक्यताही राहतेच. म्हणजे कोणी ठरवलं मांसाहार करायचा नाही तर काही काळ तो अगदी ते पाळूही शकेल, पण जोपर्यंत कृष्णांना अन्न अर्पण करून तो प्रसाद ग्रहण करणार नाही तोपर्यंत मांसाहाराकडे वळण्याची त्याची शक्यता असते. तर म्हणजे इंद्रियांना बलपूर्वक भोगापासून परावृत्त करणं ही क्षमता आपल्यामध्ये नसते. आपल्याच शक्तीने स्वबळावरती इंद्रियांना संयमन आपण करू शकत नाही. मग इंद्रियांचं संयमन करणं हे कसं शक्य होईल? तर केवळ इंद्रियांना त्यांचे स्वामी ऋषिकेश जे कृष्ण आहे त्यांच्याद्वारेच नियंत्रणात केलं जाऊ शकतं. जिथे शिस्त असते, जिथे नियम पाळले जातात, तिथे हे करायला यश पण मिळतं. आपण विद्यार्थ्यांचं उदाहरण घेतो की जे रोज नियमितपणे अभ्यास करतात, अभ्यासावर त्यांचं लक्ष असतं, इतर ठिकाणी ते वेळ वाया घालवत नाहीत, वेळेचा सदुपयोग करून अभ्यास करतात, ज्ञान घेतात, त्यावर चिंतन करतात, तो विषय व्यवस्थितपणे समजून घेतात, त्यांना यश मिळतं कारण ही शिस्त नियम त्यांनी पाळलेले आहेत. किंवा आता नेहमीच्या वापरातला आपला किचन मधला गॅसचा सिलेंडर असतो बघा, त्याला रेग्युलेटर लागलेला असतो, त्यामुळे हवा तेवढाच तो गॅस त्या नळीतून येतो आणि तो रेग्युलेटर जर का नसेल तर विस्फोट होण्याची शक्यता असते, प्रचंड नुकसान पण होऊ शकतं. पतंगाचं उदाहरण घ्या बघा, मुलं उडवतात पतंग, तो फिरकी असते त्या मांज्याला, म्हणजे फिरकीला ढील दिली, मांजा अजून जसा जसा जास्त सुटला तसा पतंग आकाशामध्ये भरारी घेतो. तर मांजाच्या शिवाय म्हणजे फिरकीच्या शिवाय जर का मांजासकट पतंग सोडून दिला तर तो कुठेही भरकटेल, कारण तो नियंत्रणाच्या बाहेर आहे. नियंत्रण आहे म्हणूनच पतंग आकाशामध्ये भरारी घेऊ शकतो. तसंच हे आपल्या जीवनामध्ये नियंत्रण असेल ना तर आपण ऊर्ध्व प्रगती करू शकतो. आपली जी ऊर्जा असते, आपल्या ज्या शक्ती असतात त्यांना दिशा द्यायला पाहिजे. आपल्याला सर्वत्र अशा इकडे तिकडे अशी जर का आपल्या म्हणजे आपली ऊर्जा असेल तर ते एका दिशेने जाणार नाही. आता जेव्हा माळी असतो बघा कुठे बागेमध्ये, तो झाडांची वाढ नियंत्रित करतो. वेडी वाकडी झाडं वाढली तर ती बागेची शोभा घालवतात, म्हणून त्यांना छाटून तो एक योग्य असा आकार देतो, नियंत्रणात ठेवतो, तेव्हा त्या बागेचं सौंदर्य बघा किती छान खुलतं. तसंच हे आपल्या इंद्रियांच्या ज्या इच्छा आहेत ना, आपण समजून घेतलं की त्या कधी शमत नाहीत. म्हणजे जेवढ्या पुरवाव्या तेव्हा हे अग्नी भडकतच जातो आणि मग अशा अनिर्बंध जीवन जे असतं, अनियंत्रित जीवन हे वाया जातं. आता या इंद्रियांना नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला काही नियम सांगितलेत जे पालन करण्याचं महत्व आहे आणि इंद्रियांच्या नियमनालाही महत्व, संयमनाला महत्व दिलंय. इंद्रियांनी जर का संयमन ठेवलं तरच ती भक्तीकडे भक्त वळू शकतो. म्हणजे साधकाला जर का प्रगती करायची असेल तर इंद्रियांचं संयमन खूप महत्वाचं आहे. पण या इंद्रियांना कृष्णांच्या बरोबर जोडून कार्य करायला पाहिजे. जसं आता मांसाहार करायचा नाही हे सांगितलं आहे आपल्याला, पण मग काहीच खायचं नाही असं सांगितलंय का? तर नाही, कृष्णांना अन्न अर्पण करून आपण ते खाऊ शकतो, प्रसाद म्हणून खाऊ शकतो आणि उत्तम अन्नाचा, स्वादिष्ट अन्नाचा आस्वाद घेऊन आनंदी राहू शकतो. जुगार खेळायचा नाही, म्हणजे अवैध मार्गाने अर्थार्जन करायचं नाही असं आपल्याला सांगितलंय, पण प्रामाणिकपणे दुसऱ्याला न फसवता आपण पैसे कमवायचे, या अर्थार्जनाचा काही भाग कृष्ण सेवेमध्ये नियमितपणे द्यायचा हे आपल्याला सांगितलंय. नशा करायची नाही, म्हणजे दारू इत्यादी पदार्थांचं सेवन करायचं नाही, पण दूध आहे, फळांचा रस आहे, अशा स्वादिष्ट पदार्थ कृष्णांना अर्पण करून आपण ग्रहण करू शकतो. आता अनैतिक संबंध स्त्री पुरुषांनी ठेवू नये असं सांगितलंय. विवाहाबाहेर संबंध ठेवायला इथे मान्यता नाही, पण विवाह करून संयमाने जीवन जगावं हे सांगितलेलं आहे. म्हणजे भौतिक जगातल्या तुच्छ किंवा ज्या निम्न प्रतीचा आनंद देणाऱ्या गोष्टींपासून आपण आपल्या इंद्रियांना उच्च रसाच्या आस्वादनाकडे न्यायला शिकायला पाहिजे. आणि भौतिक विषय हे इंद्रिय तृप्तीचे जे असतात भौतिकामधले, हे तात्पुरता आनंद देणारे असतात, क्षणिक आनंद देणारे असतात, पण आपल्याला कायम स्वरूपी कर्मबंधनात ते अडकवतात. त्यामुळे या इंद्रियांना भौतिक विषयांपासून हळूहळू अलिप्त करून कृष्णांच्या सेवेत नियोजित करायचं, म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन जगायचं. आणि कृष्ण भावना ही कशी आहे? शाश्वत आनंद देणारी आहे, मोक्षदायक आहे, सर्वश्रेष्ठ अशी आहे. तर म्हणजे ही जी नियामक तत्व आता आपण जाणून घेतली किंवा भक्तीचे नियम जाणून घेतले, तर हे पालन केल्याने आपण क्रमशः स्वतंत्र होत जातो खऱ्या अर्थाने. ज्याला आपण स्वातंत्र्य समजतो ना आधुनिक जगामध्ये, की काहीही खा, कसंही खा, कसेही पैसे कमवा, कुठेही खर्च करा, हे खरं तर आपल्याला बंधनामध्ये अडकवतं. म्हणजे दुसऱ्या शब्दांमध्ये की कृष्णांचा विचार न करता केवळ आपण आपल्या इंद्रियांची तृप्ती करू लागलो तर हे स्वातंत्र्य नसून आपल्या बंधनाचं कारण ठरतं. पण आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जेव्हा आपण नियामक विधिविधानांचं पालन करतो
तेव्हा आपल्या इंद्रियांचं शुद्धीकरण होतं. कारण इंद्रिय आता कृष्णांच्या सेवेत नियोजित असल्याने साधकाची क्रमशः उन्नती होते आणि तो प्रेमभक्ती किंवा अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होतो. पण कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्याची इच्छा आपल्याला हवी. जीव जेव्हा तशी इच्छा करतो तेव्हाच हे शक्य होतं. पण जीवाची इच्छाच नसेल तर मात्र काहीच प्रगती होणार नाही. तर इथे त्यासाठी कृष्ण म्हणतात बघा, माम इच्छा आपतुम धनंजय, म्हणजे मला प्राप्त करण्याची इच्छा तुझ्या ठाई उत्पन्न कर अर्जुना. तर ही इच्छा खूप महत्वाची आहे. जिथे इच्छा आहे तिथे मार्ग पण कृष्ण निश्चितपणे देतात. आता इथे बघा हे म्हणजे इकडे आपण या चित्रांमध्ये पाहिलं काय काय गोष्टी करायच्या. जप करू शकतो आपण, इथे भगवंतांची श्री विग्रहांची पूजा करू शकतो, भगवंतांना भोग अर्पण करू शकतो. आणि या पुढच्या चित्रामध्ये काय गोष्टी करायच्या नाहीत ही आपल्याला गोष्ट सांगितली. मांसाहार करायचा नाही, अवैध संबंध ठेवायचे नाहीत, नशा करायची नाही आणि जुगार खेळायची नाही. आणि हे पालन करण्याचं काय महत्व आपण जाणून घेतलं की क्रमशः साधक अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होऊ शकतो, जो सर्वश्रेष्ठ स्तर सांगितला गेलाय. आता ज्यांना हेही करणं जमणार नाही त्यांच्यासाठी आता पुढचा श्लोक आहे, आपण तो वाचूया आता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अभ्यासेप्य समर्थोऽसि मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. तू भक्ती योगाच्या विधिविधानांचे पालन करण्यास असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आतापर्यंत 3 प्रकार बघितले भक्तीचे. पहिला प्रकार म्हणजे सतत स्मरण कर माझं, मय्येव मन आधत्स्व. मग दुसरं म्हणजे काय, मनन कर, मयी बुद्धी निवेशय, कृष्णांच्या बद्दल सतत मनन कर. आणि तिसरा प्रकार म्हणजे अभ्यास योग पाहिला, अभ्यास योगेन ततो माम इच्छाम आपतुम धनंजय, म्हणजे साधना भक्ती आपण पाहिली. आता या प्रकारची भक्ती मन आणि बुद्धी याच्याद्वारे केली जाते. जे बुद्धिमान आहेत, मनाने सरळ आहेत, म्हणजे मन ज्यांचं नियंत्रित आहे ते या प्रकारची भक्ती सहजपणे करू शकतील. पण जे अल्पबुद्धी लोक आहेत या प्रकारची भक्ती त्यांना मात्र करणं अवघड वाटेल. अल्पबुद्धी का म्हटलंय, कारण त्यांचं मन हे चंचल आहे. आपण वायूचं उदाहरण घेतलं होतं ना, वायू कसा स्थिर नाही, सर्वत्र वाहतो, कुठे वाहत नाही असं नाही, आणि वायूला कोणी थांबवू शकत नाही, तशीच मनाची गती असते. आता इथे असलेलं मन क्षणात कुठेतरी दुसरीकडे जातं, एवढं ते अस्थिर असतं. सतत वेगवेगळे विचार मनामध्ये येत असतात. निरंतर प्रयत्न करूनही मनाला एकाग्र करू शकत नाही. त्यांच्यासाठी या श्लोकात कृष्ण पुढचा मार्ग सांगतात की माझ्यासाठी कर्म करा, मत कर्म परमो भव असं म्हटलंय. आता जे लोक म्हणतात की आम्हाला 16 माळा करणं जमणार नाही, आमच्याकडे वेळच नाही, पुस्तकं वाचायला सांगितली आहेत, मंदिरात जायला सांगितलंय, पण आम्हाला तेही जमणार नाही, म्हणजे साधना भक्ती किंवा अभ्यास योग हे आम्हाला करणं शक्य नाही, भक्तीचे नियम जे सांगितले तेही आम्हाला पाळणं शक्य नाही. तर या श्लोकात ज्यांना हे जमत नाही त्यांच्यासाठी सांगतात कृष्ण की माझ्यासाठी कर्म करा. जसं की कृष्णांचं आता मंदिर उभारण्याच्या कार्यामध्ये दान देणं, मग ते भूमिदान असू शकतं किंवा आर्थिक दान असू शकतं, भगवंतांची संबंधित जी पुस्तकं आहेत ती छापण्यासाठी दान देणं. तर अशी वेगवेगळी कार्य आपण त्या कार्यामध्ये आपण सहभागी होऊ शकतो. आता म्हणजे अनन्य भक्तीचा जो स्तर आहे, तर जे त्या स्तरापर्यंत पोहोचू शकत नाही, ज्यांना साधना भक्ती करायला सांगितली त्यांना तीही जमत नाही, त्यांच्यासाठी कृष्णांनी हा पर्याय सांगितला, मद कर्म मद अर्थम, म्हणजे माझ्यासाठी कर्म करा. इतर नियम भक्तीच्यांना जे पाळायला जमत नाही तर त्यांनी मग कृष्णांच्या मंदिरासाठी दान द्यावं, आणि ते दिल्याने क्रमशः त्यांची शुद्धी होऊ शकते, कारण भगवंतांच्या सेवेत त्याने दान दिलेलं असतं. आता कोणाचं मार्बलचं दुकान असेल तर मंदिरासाठी तो मार्बल दान करू शकतो, कोणी आता ज्वेलर आहे तर अर्चविग्रहांच्या साठी तो आभूषण दान करू शकतो. म्हणजे ज्या प्रकारे तो दान काही आपण प्रामाणिकपणे कमवलेलं जे धन असतं त्यातला काही भाग तो देऊ शकतो. म्हणजे जे काही भगवंतांच्या सेवेमध्ये कार्य करेल ते त्याची क्रमशः त्याची शुद्धी घडून येते, आणि मग तो आता अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत हे त्याने करत राहिलं पाहिजे. थोडक्यात काय, हे कार्य त्याने करत राहिलं पाहिजे, तेव्हा त्याची क्रमशः शुद्धी होऊ शकते. आता पुढचा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः, सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. तथापि
तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण काय म्हणतात की जो आंतरिक आणि बाह्य इंद्रियांच्या द्वारे म्हणजे मन, बुद्धी आणि इंद्रियांच्या द्वारे माझी भक्ती करू शकतो तो सर्वश्रेष्ठ आहे. पण आता कोणी व्यक्ती सामाजिक किंवा कौटुंबिक किंवा धार्मिक कारणांच्यामुळे किंवा इतर काही अडचणीमुळे कृष्ण भावना स्वीकारू शकत नसेल तर अशा व्यक्तींसाठी हा पर्याय कृष्णांनी दिलेला आहे की कर्मफळाचा त्याग करा. जर पूर्ण कर्मफळाचा त्याग करू शकत नसाल तर काही प्रमाणात तरी कर्मफळाचा त्याग करा. आता बघा काहींना कौटुंबिक अडचणी असतात, त्यांचे आई वडील किंवा घरातले इतर सदस्य त्यांना सांगतात की मंदिरामध्ये तुम्ही दान देऊ नका. म्हणजे भक्ताची जरी इच्छा असली दान देण्याची परंतु कौटुंबिक दबावामुळे ते मंदिरामध्ये दान देऊ शकत नाहीत. मग त्यांना सांगितलं जातं घरातल्या लोकांचा ह्याला म्हणजे हे परवानगी असते की तुम्ही कुठल्या गरिबांना दान द्या किंवा कुठल्या अशा सामाजिक कार्यासाठी तुम्ही दान द्या, त्याला ते तयार असतात. मग जेव्हा असा व्यक्ती आता गरिबांच्या औषध उपचारासाठी किंवा कुठल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी हे जेव्हा करतो ना, असं दान देतो, तेव्हा त्याच्या कर्मफळाची आसक्ती हे केल्याने क्रमशः कमी होते आणि या अनासक्तीमुळे त्याची चित्तशुद्धी होते. निस्वार्थ भावाने असं कार्य केल्याने चित्तशुद्धी होऊन भगवंतांच्या प्रती जो भाव असतो प्रेमाचा तो जागृत होऊ शकतो. म्हणजे इथे या श्लोकात कृष्ण काय सांगतात की कृष्ण भावनाच्या कार्यामध्ये रुची नसणारा मनुष्य जेव्हा या अशा सत्कार्यामध्ये धर्मशाळा उघडणं, रुग्णालयासाठी दान देणं, सामाजिक संस्थांना इत्यादी दान देतो तेव्हा त्याचं जे कष्टार्जित कर्मफळाचा तो त्याग करत असतो आणि आपल्या कर्मफळाचा त्याग करण्याच्या अभ्यासाने अशा मनुष्याला क्रमशः त्याचं मन शुद्ध होतं. शुद्ध मनाच्या द्वारे कृष्ण भावना जाणणं त्याला शक्य होतं. कृष्ण भावनेचं ज्ञान आपण म्हणतो ना शांत मनाने घेऊ शकतो. अशांत मन असेल आपलं तर आपण वर्गाला येऊन बसू शकत नाही आणि येऊन बसलो तर आपण काही ज्ञान समजू शकत नाही. तर त्यासाठी शांत मन कधी होतं जेव्हा कर्मफळाचा आपण त्याग करतो. जसं आता इथे अर्थार्जनाचा त्याने आपल्यातला काही भाग या सेवेला दिलेला आहे. तर जेव्हा सामाजिक कौटुंबिक अडचणीमुळे तो व्यक्ती कृष्ण भावनेचा प्रत्यक्ष स्वीकार करू शकत नसेल तर समाजसेवा, देशसेवा यासाठी त्याग करून क्रमशः मनुष्याला मग शुद्ध कृष्ण भक्ती प्राप्त होऊ शकते. आणि श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये लिहितात की कुठल्याही सत्कार्याकरिता त्याग करण्याचा एखाद्याने निश्चय केला पण त्याला कृष्ण भावना भावित कार्य हे सर्वश्रेष्ठ असतं याचं ज्ञान जरी नसलं ना तरी त्याने केलेल्या या कर्मफळ रूपी त्यागानेच कृष्ण हे परम कारण आहेत हे तो क्रमशः जाणू शकतो. एवढी कृष्ण भावना प्रभावशाली आहे. म्हणजे एवढी शक्ती आहे कृष्ण भावनेमध्ये की कोणी त्या मार्गावर चालू जरी लागला तरी पुढे क्रमशः त्याची प्रगती निश्चित होते. आता पुढचा बघू 12वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानं विशिष्यते ध्यानात कर्म फल त्यागस त्यागात शांतिरनंतरम. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आतापर्यंत आपण कुठले पर्याय बघितले? पहिला अनन्य भक्तीचा बघितला. दुसरा ज्यांना अनन्य भक्ती जमत नाही त्यांच्यासाठी कृष्णांनी साधना भक्तीचा पर्याय दिला. नियामक तत्वांचं पालन करणं, 16 माळा जप करणं, मंदिरात सेवा करणं इत्यादी. मग तिसरा बघितला साधना भक्ती ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी कृष्ण म्हणाले मत कर्म परमो भव. म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये योगदान करा, तुम्ही कृष्णांच्या साठी कर्म करा. मग ज्यांना हे करायला जमत नाही त्यांच्यासाठी चौथा पर्याय म्हणजे सर्व कर्म फलत्यागम. म्हणजे कुठल्या तरी सत्कार्यासाठी आपलं कर्मफळ अर्पण करा, जसं की रुग्णालय बांधणं, धर्मशाळा बांधणं इत्यादी. आता ज्यांना हेही जमत नाही त्यांना कृष्ण या श्लोकामध्ये सांगतायत की ते म्हणजे ज्ञानाचं अनुशीलन करा. ज्ञानाच्या द्वारे मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणू शकतो. स्वरूप स्थिती म्हणजे काय की मी शरीर नसून मी आत्मा आहे. आत्मा हा कृष्णांचा अंश आहे आणि हे आत्म्याचं कर्तव्य कृष्णांची सेवा करणं आहे. हे
ज्ञान घेऊन तो जाणू शकतो. आणि जेव्हा तो हे ज्ञान प्राप्त करतो की माझा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, हा परमात्मा हृदयामध्ये स्थित असतो, तेव्हा तो परमात्म्यावरती ध्यान करू शकतो. तर कृष्ण म्हणतात इथे, जो ध्यान करू शकत नसेल त्याच्यासाठी मग कर्मफळाचा त्याने त्याग करावा, कर्मफळांचा विनियोग सत्कार्यासाठी केला पाहिजे. आता भगवंतांच्या प्राप्तीसाठी 2 मार्ग आपल्याला इथे सांगितलेत. पहिला म्हणजे प्रत्यक्ष मार्ग, म्हणजे कृष्ण भावनेशी जोडून घेणं आणि ज्याला कृष्ण भावना भावित कार्यात संलग्न होणं, म्हणजे मनाने, बुद्धीने, इंद्रियांनी कृष्णांची सेवा करणं. आणि दुसरा मार्ग म्हणजे क्रमशः प्रगतीचा मार्ग, ज्याच्यामध्ये ज्ञान प्राप्त करणं, त्यानंतर ध्यान करणं, परमात्म्याचा साक्षात्कार करणं, किंवा मग अंततः भगवान स्वरूपाचाही साक्षात्कार या मार्गाने होऊ शकतो. म्हणजे टप्प्याटप्प्याने केलेली ही प्रगती आहे. तर कृष्णांनी इथे म्हटलंय की ध्यानापेक्षा कर्मफळाचा त्याग श्रेष्ठ आहे. म्हणजे काय, तर चित्तशुद्धी झाली नसेल तर आपल्याला ध्यान करणंही शक्य होणार नाही. जेव्हा मनुष्य कर्मफळाचा त्याग करतो तेव्हा त्याचं मन शांत होतं, आणि मन शांत असेल तर मनुष्याच्या मनात कृष्णांबद्दलचे विचार येतात. जो मनुष्य आपल्या कर्मफळ त्यागावरती अत्याधिक आसक्त आहे तोपर्यंत त्याचं लक्ष केवळ या लाभप्राप्तीकडेच असतं, मला कार्य करून काय लाभ मिळणार आहे, इथेच त्याचं लक्ष असतं. तर असा व्यक्ती मग ज्ञानही प्राप्त करू शकत नाही. पण जेव्हा मनुष्य स्वकष्टार्जित कर्मफळाचा त्याग करतो आणि असं करत राहिल्याने क्रमशः त्याचं मन शांत होतं आणि मग तो कृष्ण भावनेबद्दल विचार करू शकतो. तर अशांत मन, हे अस्थिर मन म्हटलंय, ते मात्र कृष्णांचा विचार करू शकत नाही. आता हे आपण विविध पर्याय बघतो आहोत, म्हणजे ज्यांना कौटुंबिक, सामाजिक इत्यादी अडचणीमुळे अप्रत्यक्ष मार्ग जो क्रमशः उन्नतीचा आहे तो शक्य असतो, मग तेव्हा प्रत्यक्ष ज्यांना जमणार नाही त्यांच्यासाठी. म्हणजे भगवद्गीतेमध्ये कृष्ण आपल्याला सांगतात की प्रत्यक्ष मार्ग म्हणजे कृष्ण भावना भावित कार्यामध्ये संलग्न होणं, हा मार्ग अधिक श्रेष्ठ आहे. पण हा जमत नसेल तर अप्रत्यक्ष मार्ग अवलंबा, पण कुठला तरी मार्ग तुम्ही अवलंबा. आता हे सर्व आपण भक्ती करण्याचे विविध पर्याय जाणून घेण्याचं महत्व काय आहे, तर अंते मती सहगती म्हणतो ना, की जीवनाच्या अंतिम क्षणी आपल्याला ज्या गोष्टीचं स्मरण येईल त्याप्रमाणे आपला पुढचा जन्म, पुढची गती ठरेल. तर त्यासाठी केलेले हे प्रयत्न आहे की अंतिम क्षणात कृष्णांचं स्मरण व्हावं म्हणून. तुकाराम महाराजांचा अभंग आहे ना, की यासाठीच केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणजे जीवनभर केलेले प्रयत्न यासाठीच की मृत्यूच्या वेळी सर्व काही ठीकठाक होईल, पण म्हणजे सराव जीवनभर त्याच्यासाठी केला पाहिजे. तर ये नकेन प्रकारानं कृष्णांचं स्मरण आपल्याला झालं पाहिजे, कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यातच आपलं हित आहे. अन्यथा मग दुःखालयम अशाश्वतम मध्ये आपण वेगळी वेगळी शरीर धारण करत राहू, जन्म मृत्यूच्या चक्रातच अडकून राहू आणि दुःखच भोगत राहू. बघा, आता कोणी विचार केला की आमचं कसं छान चाललंय, काहीच त्रास नाहीत आम्हाला, मग कशाला या वेगळे वेगळे मार्ग जाणून घ्यायचे कृष्णांशी जोडून घेण्यासाठी, सगळं तर आमचं सुरळीत चालू आहे. पण बघा, आता जीवनामध्ये आत्ता दुःख नाही, पण ते कधी येणारच नाही असं काही आपल्याला सांगता येत नाही, कारण हे भौतिक जगाचं वर्णनच कृष्णाने दुःखालयम असं केलेलं आहे. इथे दुःखच मिळतं. आत्ता नसेल दुःख, पण भविष्यात दुःख मिळणारच नाही अशी खात्री आपण कोणीही देऊ शकत नाही. आणि काही दुःखांना आपण बोलवतो का, तर नाही, पण ती येतातच आपल्या वाटेला. मग या दुःखालयाचा कोणी दुःखालयामध्ये ज्या स्थितीत तो आता व्यक्ती आज आहे या दुःखालयामध्ये, तो असाच कायम राहील असं शक्य नसतं. आज जरी तो सुखी असेल तरी कायम तो असा राहील हे सांगता येत नाही, कारण भौतिक प्रकृती ही आपण कशी म्हणतो परिवर्तनशील आहे. आजची परिस्थिती बदलणारच आहे, सर्व काही काळाच्या नियमनाखाली इथे आहे. मग यातून काहीतरी मार्ग असेलच ना सुटकेचा, तर तो मार्ग म्हणजे वरीलपैकी इतके जे पर्याय आता आपण या श्लोकांमध्ये बघितले कृष्णांनी दिलेले, त्यापैकी आपल्याला सहजपणे जमेल, आपल्या स्वभावाला सहजपणे, आपल्या परिस्थितीमध्ये ज्या आहोत जिथे आपल्याला जो करता येईल पर्याय तो निवडून भक्ती कार्यात आपल्याला संलग्न झालं पाहिजे. आणि कृष्ण म्हणतात तसे आपली क्रमशः त्याने उन्नती होईल. हे करण्याने, जेवढ्या उत्साहाने, जेवढ्या समर्पणाने आपण हे प्रयत्न करू तेवढाच त्याचा चांगला परिणाम म्हणजे आपली प्रगती होईल. पण केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. म्हणजे इच्छा हवी ना आपल्याला कृष्णांकडे एक पाऊल जाण्याची. कृष्ण तर तयार आहेत गरुडावर बसून कृपा करण्यासाठी भक्तांच्यासाठी, पण आपली इच्छा हवी कृष्णांना शरण जाण्याची. तर हे पर्याय आपल्या त्यासाठी जाणून घेतले की आपल्याला जर का या भौतिकातल्या दुःखालयम अशाश्वतम मधून सुटका करून घ्यायची असेल तर या वरती सांगितलेल्या पर्यायांपैकी जे आपण 8व्या श्लोकापासून बघतोय त्यापैकी कुठला तरी एक पर्याय आपण निवडायचा
आणि त्याच्यामध्ये संलग्न व्हायला पाहिजे. पण आपली अर्थातच इच्छा पाहिजे भौतिकाकडून सुटका करून घ्यायची, तरच हे शक्य होऊ शकतं. आता 13वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दोन्ही एकत्र वाचते पाठोपाठ. हो हो. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरहंकारस् समदुःख सुखक्षमी संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर् यो मद्भक्तः स मे प्रियः. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त असून स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन तथा बुद्धी माझ्यावरती स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला आहे, तो माझा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे वर्णन केलेले सर्व गुण हे कृष्णांच्या संबंधित जो जोडलेला आहे ना, त्याच्याकडे हे सर्व येतात. हे गुण स्वतंत्र नाही आहेत. कृष्णांना शरणागत होण्यानेच ते भक्तांमध्ये प्रगट होतात. म्हणजे कृष्णांबद्दल कोणी शरणागती असेल ज्याची, त्यांच्या प्रती भक्तिभाव असेल, तर त्या भक्तामध्ये हे सर्व गुण उपस्थित होतात किंवा प्रकट होतात. म्हणजेच कृष्णांना मन आणि बुद्धी समर्पित केल्याने हे सर्व गुण भक्तामध्ये प्रकाशित होतात. तर या श्लोकांमध्ये सांगितलेले जे गुण आहेत ते कृष्णांना अतिशय प्रिय असतात, ज्याचा उल्लेख इथे केलेला आहे. आता सुदाम्याचं उदाहरण इथे दिलेलं आहे बघा. सुदामा हा कृष्णांचा बालमित्र होता आणि कृष्ण हे द्वारकाधीश असताना सुदामा त्यांना भेटायला द्वारकेत आला होता. पण साक्षात द्वारकाधीश हा माझा मित्र आहे, बालमित्र आहे, याचा जराही अभिमान म्हणजे गर्व असं म्हणूया आपण सुदाम्याला नव्हता. सुदामा भेटायला आला आहे हे कळताच कृष्ण धावत सुटले, कसलाही विचार न करता. प्रथम त्याने सुदाम्याला आलिंगन केलं. अतिशय आनंद झाला कृष्णांना सुदाम्याला भेटून. सुदाम्याचं स्वागत करत असताना कृष्णांनी स्वतः सुदाम्याचे श्रीचरण धुतले, पुसले, त्याला आसन दिलं बसायला. तर यावरून कृष्णांचा स्तर हा किती, म्हणजे कृष्णांच्या भक्ताचा स्तर हा किती श्रेष्ठ असतो हे आपल्याला समजतं. कृष्ण आपल्या प्रिय भक्तांना किती आदर देतात, सन्मान देतात, हेही आपण जाणू शकतो. तर भक्त बघा, कृष्णांचे भक्त हे कसे असतात. आता या सुदाम्याचं उदाहरण आपण घेतलं की त्या बालमित्र कन्हैयाच मानत असे तो कृष्णांना आपला. द्वारकाधीश आहे म्हणून त्यांच्याकडून काही लाभ मिळावा मला, अशी त्याची इच्छा नव्हती. त्याने म्हणजे अशी कधी इच्छा त्याच्या मनात पण आली नाही. पत्नीलाही त्याने आपल्या स्पष्टपणे सांगितलं होतं की मी कन्हैयाला भेटायला द्वारकेला जातोय, पण त्याच्याकडून मी काहीही मागणार नाही. आता कन्हैयाच्या भेटीला जात असताना आपल्याला माहिती आहे सुदामा मूठभर पोहे घेऊन गेला होता आणि तेही त्याच्या पत्नीने शेजाऱ्यांकडून मागून आणले होते. तिथे द्वारकेला पोचल्यावर कृष्णांचं वैभव पाहिलं त्याने. द्वारकेचं सोन्याची द्वारका होती, हिऱ्या माणक्याने जडलेली. तर सुदाम्याने आणलेल्या पोह्यांची पुडी लपवली हातामध्ये मागे, पण कृष्णांनी ती मागून घेतली त्याच्याकडून. रुक्मिणीला त्यातले थोडेसे पोहे खायला दिले, सर्व सेवकांमध्ये ते पोहे वाटले आणि स्वतःही मिटक्या मारून खाल्ले. कारण सुदाम्याने आणलेले ते पोहे बालमित्र कन्हैयाचा त्या प्रेमाने आणलेले होते. त्याचं प्रेम भाव तो त्यांना महत्वाचा होता. तेच कृष्ण आता आपल्याला 9.26 आपण जो श्लोक बघितला, पत्रम पुष्पम फलम तोयम, की प्रेमपूर्वक भक्तिभावाने अर्पण केलेलं एखादं फूल असेल, फळ असेल, पान असेल किंवा पाणी असेल, त्याचाही मी स्वीकार करतो. कृष्णाने 56 भोग नकोय, प्रेमभाव महत्वाचा असतो. तर जो आपण कृष्णांपासून लपवू शकत नाही हा भाव आपल्या हृदयातला, कारण परमात्मा म्हणून ते आपल्या हृदयातच वास करतात. आपण केलेल्या कृतीच्या मागचा भाव ते जाणत असतात. तर त्यामुळे सुदाम्याने आणलेल्या पोह्यांचं कृष्णांना अतिशय कौतुक होतं. आता भक्त भगवंतांच्यासाठी काही सेवा करणार आणि भगवंत अशा भक्तांसाठी त्यांचं योगक्षेम सांभाळणार, हे असं नातं आहे बघा. पण साक्षात परम पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी घेतलेली ती काळजी आहे म्हणून ते योगक्षेम आहे. त्याची तुलना कुठल्या भौतिक लाभाशी होऊ शकत नाही. तर आपल्याला माहिती आहे जरी सुदाम्याने काहीही मागितलं नाही तरी कृष्णांनी त्याला ते सर्व काही वैभव दिलं. आता रुक्मिणीने विचारलं कृष्णांना की
की तुम्ही काय दिलं त्याला त्याच्यासाठी. तर त्यावरती कृष्ण म्हणाले होते रुक्मिणीला की हा सुदामा माझ्यासाठी जे घेऊन आला ते त्याने त्याच्या अवघड परिस्थितीतही जमवून आणलं. हे पोहे सामान्य नाहीत. माझ्या एका अनन्य भक्ताने मला अर्पण केलेली बहुमूल्य अशी ही भेट होती. त्यामुळे मी जे काही सुदामाला भेट स्वरूपात दिलं ते त्याच्यासाठी कणभर होतं. मी द्वारकाधीश आहे आणि मी जे काही सुदामासाठी केलं ते अजिबात विशेष नाही. पण माझ्या या मित्राने माझ्यासाठी त्या परिस्थितीमध्ये माझी आठवण ठेवली. एवढा लांबचा प्रवास करून तो मला भेटायला आला. आपल्या तब्येतीची पर्वा न करता केवळ माझ्यावरच्या प्रेमाने तो माझी भेट घ्यायला आला. याहून श्रेष्ठ असा भाव नाही. तर असा भक्त मला सर्वाधिक प्रिय आहे. आणि बघा सुदामा साक्षात द्वारकाधीशांनी त्याचे चरण धुतले तर त्याच्या मनामध्ये हा गर्वाचा विचारही त्याला स्पर्श केला नाही. कृष्णांनी वैभव त्याला दिलं तरी सुदामा आपलं जीवन कसं जगला, अत्यंत सदैव साधेपणाने सरळपणाने जगत राहिला. आपल्या बालमित्राचं कन्हैयाचं सदैव स्मरण करत तो जगला. तर या श्लोकामध्ये जे सांगितलेले सर्व गुण आहेत ना, मिथ्या अहंकारापासून मुक्त, सुख दुःखामध्ये सम, सदैव तृप्त, आत्मसंयमी, हे सर्व गुण सुदाम्यासारख्या भक्तामध्ये दिसतात. कारण तो कृष्णांबरोबर जोडलेला असल्याने हे सर्व गुण भगवंतांच्या सान्निध्यानेच त्याच्यामध्ये प्रकट झालेले होते. तर हे आपण जाणू शकतो भगवंतांना असाच भक्त प्रिय असतो जो या गुणांनी युक्त असतो. आता जो भक्त कोणाची ईर्ष्या करत नाही, कोणी त्याच्याकडे शत्रुत्व केलं तर तो विचार काय करतो की गतजन्मी मीच काहीतरी वाईट केलं असेल या व्यक्तीबरोबर आणि बोललो असेल त्याला काही, त्याला वाईट कृती केली असेल, त्याचंच दुःख मला आता या जन्मी मिळतंय. गतजन्मी केलेल्या कृतीचं ते फळ आहे म्हणून मला हे सहन केलं पाहिजे. मोठं काही संकट आलं त्याच्या जीवनात तर तो विचार करतो गतजन्माच्या कृत्यांचंच फळ आहे. पण भगवंतांच्या कृपेने हे एवढ्यावरच संपलं. नाममात्र संकट मला भोगावं लागलं पण ते मी स्वीकारेन. भगवंतांच्या कृपेने या दुःखाची तीव्रता एवढी कमी राहिलेली आहे असा भक्ताचा विचार असतो. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला तात्पर्यामध्ये समजवतात की भक्त उत्साहाने सर्व सेवा कार्यांमध्ये सहभागी होतो, सहिष्णू असतो, सहनशील असतो, दृढतापूर्वक भक्ती करतो, मन आणि बुद्धी त्याची कृष्णांवरती स्थिर असते आणि असा भक्त सदैव शांत आणि धैर्यशील असतो. शारीरिक सुख दुःखांनी तो अविचलित असतो कारण मी शरीर नसून मी आत्मा आहे हा बोध त्याला असतो. समाधानी असतो, संतुष्ट असतो, भगवंतांनी जे दिलं त्यात तो आनंद मानतो, लोभ करत नाही, गुरूंची आज्ञा पाळण्यासाठी प्रयत्नशील राहतो, त्यांनी दिलेल्या मार्गावरती तो चालतो, इंद्रिय मन बुद्धी संयमित असल्याने निश्चय त्याचा दृढ राहतो आणि गुरूंनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचा त्याचा म्हणजे अढळ निश्चय त्याच्या ठिकाणी दिसतो. कृष्णांच्या प्रती अविचलित श्रद्धा असते, समर्पण असतं, त्यामुळे मन बुद्धी कृष्णांवर स्थिर ठेवून तो या मार्गामध्ये उन्नत होतो. आणि कृष्ण म्हणतात असा भक्त मला विशेष प्रिय असतो. मद्भक्त हा समय प्रिय, जो कोणाचा द्वेष करत नाही आणि सर्व जीवांना सम किंवा मित्र म्हणून बघतो, जो स्वतःला स्वामी समजत नाही, भगवंतांना स्वामी समजतो, मिथ्या अहंकारापासून जो मुक्त आहे. या गुणांवरती आधारित आपण बघा लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये कितीतरी कथा पाहिल्या आहेत. राजा रुद्रप्रतापची आपण कथा बघितली, जो जगन्नाथपुरीचे राजा होता, पण राजा नसून मी जगन्नाथ स्वामी आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे. तर असं त्याचं वागणं होतं. जो सुखदुःखात समभाव ठेवतो, सहनशील असतो, सदैव आत्मसंतुष्ट असतो. या गुणांवर आधारित राजा परीक्षिताची गोष्ट पाहिली आपण. परीक्षित हा अभिमन्यू आणि उत्तरेचा पुत्र, अर्जुनाचा नातू, जो आत्मसंयमी आहे, दृढ निश्चयाने माझ्यामध्ये मन बुद्धी स्थिर करून भक्ती करतो. तर अशी अनेक उदाहरणं आपण बघितली. श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घेऊ शकतो बघा. वृंदावन असेल किंवा अमेरिका असेल, सदैव ते कृष्ण भक्तीमध्ये लीन राहिले. कितीही अडीअडचणी आल्या सर्वांचा त्यांनी खूप धीराने सामना केला आणि कृष्ण भावनेच्या प्रसारामध्ये त्यांचा निश्चय हा अगदी दृढ होता. आता पुढचा बघू आपण. तर हे सर्व गुण कृष्णांना भक्तामध्ये अतिशय आवडतात. हरे कृष्ण. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैः मुक्तो यस्य च मे प्रियः. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात अजून काही गुणांचं वर्णन कृष्णांनी केलेलं आहे
जो भक्त साधना करून प्रगत होतो असा भक्त कसा आहे, हर्ष शोक भय चिंता यातून मुक्त असतो. आपल्यामुळे कोणाला इतरांना त्रास होणार नाही असं तो काही करतच नाही. इतर कोणी त्याला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केला तरी तो उद्विग्न होत नाही. आणि असा भक्त मनाने सतत कृष्ण भक्तीमध्ये लीन असतो. बाह्य परिस्थिती अनुकूल जरी नसली तरी त्याने तो विचलित होत नाही. सर्वसाधारण मनुष्याचं कसं असतं बघा, परिस्थिती विपरीत असेल तर तो दुःखी असतो, सर्व काही परिस्थिती बरी असेल तर तो सुखी असतो. इंद्रिय तृप्तीच्या विषयांकडे सामान्य मनुष्य जास्त आकर्षित असतो. मनासारखा इंद्रिय भोग करायला मिळाला तर तो आनंदी, नाही तर तो दुःखी. कोणा इतरांना इंद्रिय तृप्ती करता येते पण मला ती करता येत नाही हे बघून तो दुःखी होतो, त्यांचा द्वेष करतो. भय आणि चिंता यामध्ये सर्वसाधारण मनुष्य अडकलेला असतो. पण कृष्ण म्हणतात की या विकारांच्या पलीकडे गेलेला भक्त मला विशेष प्रिय असतो. भक्त प्रल्हादला हिरण्यकश्यपूने बघा कोठडीमध्ये बंद केलेलं होतं. विषारी सर्पांच्या बरोबर त्याला बंदिस्त केलं, पण ते विषारी सर्प त्याला काही करू शकले नाहीत प्रल्हादला. हिंस्त्र प्राण्यांच्या समोर त्याला नेऊन सोडलं, पण सिंह त्याच्या समोर येऊन बसला. सिंहाने प्रल्हादला काही केलं नाही. हत्तीला सोडलं गेलं म्हणजे प्रल्हादला चिरडावं म्हणून, पण त्या हत्तीने प्रल्हादला काही केलं नाही. दगड पाठीवर बांधून पाण्यात म्हणजे ढकलून दिलं गेलं त्याला पाण्यामध्ये, पण त्यातूनही प्रल्हाद वाचू शकला. तर अशा प्रकारे भगवंतांचे भक्त हे हर्ष शोक भय चिंता यातून मुक्त असतात. ते यातून का मुक्त असतात असं म्हटलंय तर भक्त प्रल्हाद याचं कारण, भक्त प्रल्हादचंही आपण उदाहरण घेतोय. तर तीव्रतेने ते भगवंतांच्या भक्तीमध्ये एकाग्र चित्त असतात. त्यांचं सर्व चित्त हे भगवंतांवरती स्थिर असतं. सुख दुःख याकडे ते लक्ष देत नाहीत. आता भक्त प्रल्हादवर झालेले एवढे अत्याचार बघितले तर आपल्याला आश्चर्य वाटतं, कसे काय प्रल्हादचे प्राण वाचू शकले असतील. तर म्हटलंय ना की राखे कृष्ण मारे के आणि मारे कृष्ण राखे के. म्हणजे जर कृष्णांना कोणाला वाचवायचं असेल तर त्याला कुठलीही शक्ती मारू शकत नाही, आणि जर कृष्णांना मारायचं असेल कोणाला तर कुठली शक्ती त्याला वाचवू शकत नाही. तर कृष्णांनी त्यांच्या गोपसवंगड्यांची अनेकदा असुरांच्या पासून रक्षा केली. ज्या असुरांना आता कंस वृंदावनामध्ये पाठवत असे, या सर्व आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी कृष्णांनी केलेल्या लीला आपल्याला माहिती आहेत. म्हणजे त्यांच्या कृपेनेच या सर्व संकटांमधून हे सर्व गोकुळवासी सुरक्षित राहिले. तसंच अंततः त्यांनी यदुवंशाचा विनाश केला कृष्णांनी. म्हणजे जर कृष्णांना एखाद्याला मारायचं असेल तर त्याला कोण वाचवेल, म्हणजे कृष्णांच्या शक्ती पुढे कोणाची शक्ती चालणार नाही, आणि ज्याचं रक्षण कृष्णांना करायचं असेल त्याला कोण मारेल. तर हे कृष्णांनी भक्ताला दिलेलं अभयम असतं, त्यांची सुरक्षा असते. जसं आता आपण इथे भौतिक जगामध्ये बघतो ना, कुठले VVIP नेते असतात त्यांना Z+ सिक्युरिटी मिळते, तशीच ही कृष्णांनी प्रदान केलेली भक्ताला दिलेली सुरक्षा आहे. भक्त प्रल्हादला ती मिळालेली होती. म्हणजे ज्याच्यावर भगवंतांचं कृपाछत्र आहे त्याला काळजी करायचं काही कारणच नाही. त्याने केवळ भक्ती कार्यामध्ये संलग्न व्हायला हवं, निसंशयपणे भगवंतांवरती पूर्णपणे विश्वास ठेवून. तर जेव्हा हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधाने प्रल्हादला विचारलं की ही सहनशक्ती तुला कुठून मिळते, हे अत्याचार सहन करण्याची शक्ती तुला कोण देतं, तर तेव्हा भक्त प्रल्हादने काय उत्तर दिलं होतं. एवढासा 5 वर्षाचा बालक होता, पण त्यात श्री विष्णूंकडे त्याचं केवढं समर्पण होतं बघा. प्रल्हादने उत्तर दिलं की तुम्हाला ज्यांच्याकडून शक्ती मिळते आहे त्या श्री विष्णूंकडूनच मला ही शक्ती प्राप्त होते. खरं तर आता हिरण्यकश्यपूचा अहंकार इथे संपायला हवा होता की ही त्याची शक्ती नसून श्री विष्णूंची शक्ती होती, पण आसुरी स्वभावाचा होता तो. तर त्यामुळे तो अधिकच क्रोधित झाला आणि त्याने प्रल्हादला विचारलंय, कुठे तुझे विष्णू, सारखा सतत श्री विष्णू करत असतो, आहेत का या खांबात आणि येतील का तुझं रक्षण करायला आता. तर प्रल्हाद म्हणाला, श्री विष्णू कुठे नाहीत, अत्र तत्र सर्वत्र आहेत ते, आणि या खांबातही आहेत. आता अनन्य भक्त आहे भक्त प्रल्हाद हा, त्याने दिलेलं हे वचन आहे की या खांबामध्ये आहेत, तर ते पूर्ण करण्यासाठी श्री विष्णू त्यांचा जो चौथा अवतार होता नरसिंह देवाचा, त्या खांबातून ते प्रगट झाले. केवळ भक्ताच्या वचनाचा मान ठेवण्यासाठी. आपण 9व्या अध्यायातला जो 31वा श्लोक बघितला बघा, क्षिप्रम भवती धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छती कौंतेय प्रतिजानीही नमे भक्त्या प्रणश्यती. म्हणजे माझ्या भक्ताचा कधीही विनाश होत नाही, हे कृष्णांनी दिलेलं भक्ताला अभयम आहे, पूर्ण सुरक्षा, आणि त्यासाठी त्यांनी हा अवतार घेतला. तर हे आपल्याला समजतं इथे की कृष्ण म्हणतात अशा प्रकारे भक्ती मार्गाचं जो अनुसरण करतो तो मलाच म्हणजे मला परम लक्ष ठेवून श्रद्धापूर्वक पूर्ण भक्ती सेवेमध्ये संलग्न असतो, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे.
आता प्रल्हादने कधीही कोणाला त्रास दिला नाही. हिरण्यकश्यपूने प्रल्हादवर अनेक अत्याचार केले, पण त्याने ते सर्व सहन केले. एवढंच नाही तर नरसिंहदेव जेव्हा प्रगट झाले तेव्हा हिरण्यकश्यपूच्या वधानंतर प्रल्हादने प्रार्थनापूर्वक त्यांना विनंती केली की ऐकूचे सर्व अपराध त्यांनी क्षमा करावे. तर हा गुण आपण बघितला बघा 11व्या अध्यायामध्ये, की भक्त हा कसा असतो, निर्वैर हा सर्व भूतेषु असतो, कोणाशीही वैर करत नाही. आता हे सर्व गुण भक्तांचे भगवंतांना जे प्रिय असतात त्याचं वर्णन आपण ऐकतोय. आता 16वा बघू. हरे कृष्ण. माताजी म्यूट आहात तुम्ही. सॉरी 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 परत वाचते मी. सॉरी. हा हा. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवरती अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे भक्त जो अंतर्बाह्य पवित्र असतो म्हणून त्याला शुचिर्दक्ष असा शब्द वापरलाय. अनपेक्ष म्हणजे न्यूट्रल आपण म्हणतो ना, कुठलीही अपेक्षा तो ठेवत नाही. कधी स्वादिष्ट भोजन मिळालं नाही तरी तो संतुष्ट असतो. जे मिळालं त्याच्यात तो समाधानी राहतो. राहण्याच्या, झोपण्याच्या सुखसोयी चांगल्या नसतील तरी त्याने तो विचलित होत नसतो, कारण त्याची भक्ती उत्तम रीतीने सुरू असते. यामध्ये तो खूप संतुष्ट असतो. आता पुढचा शब्द इथे वापरलाय बघा, उदासीन. उदासीन म्हणजे काय, कोणी निंदा केली किंवा कोणी स्तुती केली, प्रशंसा केली, दोन्हीकडे तो उदासीन असतो. कोणी स्तुती केली म्हणून त्याला गर्व होत नाही, किंवा कोणी निंदा केली, काही अयोग्य बोलला तर म्हणून तो वाईट वाटून घेत नाही. गतव्यथः म्हणजे दुःखरहित असतो. सर्वारंभ परित्यागी म्हणजे असा भक्त सर्वसाधारण माणसासारखे महत् प्रयास करत नाही. सर्वसाधारण मनुष्य कसा असतो, आयुष्यभर महत् प्रयास करतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, घर बांधतो, इंद्रिय तृप्तीची साधनं एकत्रित करतो. पण असा भक्त अशा सगळ्यापासून दूर असतो. भगवंतांच्यासाठी मात्र काही सेवा कार्य असेल तत्परतेने तो उत्साहाने ते सेवा करायला तयार असतो. मग ते मंदिर बांधण्याचं काम असो, मंदिरासाठी काही सेवा देण्याचं कार्य असो, उत्साहाने सर्व प्रकारे तो प्रयत्नशील राहतो. आणि कृष्ण म्हणतात असा भक्त मला खूप प्रिय आहे. आता पुढचा बघू आपण 17वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यो न रुष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ प्रिय त्यागी भक्ति मान्य समे प्रियः. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही, आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, सर्वसामान्य मनुष्य त्याच्या मनासारखं झालं तर खूप आनंदी असतो, पण मनासारखं झालं नाही तो तो दुःखी होतो, कष्टी होतो. पण भक्त कसा आहे, इथे वर्णन केलंय, न रुष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती. म्हणजे भौतिक लाभामुळे तो हर्षितही होत नाही किंवा तो दुःखीही होत नाही. भक्त विचार कसा करतो की माझ्या जीवनामध्ये जे काही होतंय ते कृष्णांच्या इच्छेने होतंय, जे काही प्राप्त होत आहे ते कृष्णांच्या कृपेने, जे काही निघून जातंय माझ्या जीवनातून ते कृष्णांच्या इच्छेने. तर या भौतिक जगामध्ये काही मोठी संपत्ती, यश असे लाभ प्राप्त झाल्याने कधी कोणाला अहंकार येतो, खूप गर्व होतो, आणि तो व्यक्ती मग कुकर्मामध्ये ओढला जातो. आणि खूप अत्याधिक आनंदाने, म्हणजे असंही बघितलं जातं की एखाद्याला काहीतरी अनपेक्षित लाभ झाला तर अत्याधिक आनंदाने एखाद्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका पण येतो. कोणाला लॉटरी लागली ते वाचून एका व्यक्तीला हृदयविकाराचा झटकाही येऊ शकतो. तर या सर्व गोष्टी इथे होऊ शकतात. अपेक्षेपेक्षा अधिक आनंद, अपेक्षेपेक्षा अधिक दुःख हे भौतिक जगातलं सामान्य मनुष्याला सहन होत नाही. सामान्य मनुष्य म्हणजे कोण, जो कृष्ण भावनेशी जोडलेला नाही त्याला. आता कोणी आपल्या निकटवर्तीयाचा मृत्यू झाला या भौतिक जगामध्ये तर माणसांना दुःख होतं, अश्रू येतात, आणि काही काळ त्यांच्या आठवणीमध्ये आपण राहतो. आता हे तर स्वाभाविक आहे, कारण मनुष्य म्हटल्यावरती भावना असतातच. पण आता भगवद्गीतेचा अभ्यास करणारा जो भक्त असतो त्याला समजून येतं की भौतिक
जगामध्ये या भौतिक दुःखामुळे कृष्ण भावनेमध्ये आपण आपल्या बाधा येऊ देऊ नये. जी कृष्ण भावना भावित कार्य आहेत, जप करणं, भगवत त्यांचं श्रवण करणं, हे आपल्याला सुरू ठेवलं पाहिजे. आपण दुसऱ्या अध्यायातला जो 14वा श्लोक बघितला होता, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय, त्याच्यामध्ये हेच कृष्णांनी सांगितलं की दुःख आणि सुख ही अनित्य आहेत, ती येत जात राहणार, पण आपल्याला कृष्ण भावना आपली सुरू ठेवली पाहिजे. पण आता कृष्णांनी समजावल्यावरती त्याने जसं आता अर्जुनाची केस आपण म्हणू शकतो, ज्यावेळेला अभिमन्यूचा मृत्यू झाला बघा, अभिमन्यूचा मृत्यू झाल्यावरती काही काळ हा अर्जुन दुःखी राहिला. पण आता कृष्ण तिथे गेले, अर्जुनाला त्यांनी समजावलं की म्हणजे दुःख करू नकोस, शोक करू नकोस, तुझं जे कार्य आहे त्याच्यामध्ये तू परत संलग्न हो. युद्धाचं वेळ होती त्यामुळे त्यांनी शस्त्र उचललं आणि तो युद्धाला सज्जही झाला. तर हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं जे कर्तव्य आहे कृष्ण भावनेतलं ते आपल्याला करत राहिलं पाहिजे. तसंच या श्लोकामध्ये शुभ अशुभ परित्यागी असं म्हटलेलं आहे बघा. म्हणजे अशुभ गोष्टी त्यागण्याचं महत्व आपल्याला माहिती आहे, पण शुभ गोष्टी का त्यागायच्या हा प्रश्न मनामध्ये येऊ शकतो. आता इथे युद्धाचं आपण उदाहरण घेऊया बघा. युद्धामध्ये अनेकांची शस्त्राने हत्या करायची बघितलं तर अशुभ कार्य वाटतं आपल्याला. किती जणांना मृत्यू येतो या युद्धामध्ये, मोठा रक्तपात होतो. पण आता अर्जुन हे युद्ध कार्य भगवंतांच्या इच्छेनुसार करत होता, त्यामुळे त्याने या कार्याचा त्याग केला नाही. अशुभ कार्य जरी वाटलं तरी ते अशुभ नाहीये, कारण भगवंतांच्या आदेशानुसार हे युद्ध केलं जाते. तसंच या भौतिक जगामध्ये मात्र अनेक लोक काही कार्यांना शुभ कार्य असं मानतात, पण ते कार्य जर भगवंतांना अर्पणच केलं नसेल तर ते कार्य शुभ नाही. शुभ लाभ, शुभ कार्य असं आपण बरेचदा वाचतो. एकच मिनिट, जरा माझ्या ह्याची बॅटरी लो आहे, ती मी जरा जॉईन करते. हा, आता आपण भौतिकामध्ये बरेचदा अशा लिहिलेलं वाचतो काही कार्यक्रमांना शुभ लाभ किंवा शुभ कार्य असं. आता प्रत्यक्षामध्ये कुठे तिथे अशा ठिकाणी ना भगवंतांच्या कुठे कथा होत असते, ना भगवंतांचं कुठे कीर्तन होत असतं, आणि आपण काय बघतो की सिनेमाची गाणीच किंवा तसेच प्रोग्राम्स तिथे होताना दिसतात. कुठे भगवंतांच्या नामाचं स्मरणही होत नाही, भगवंतांच्यासाठी प्रसाद वाटपही होत नाही. म्हणजे लिहिलेलं असतं मंगल कार्य आहे, पण तिथे मंगल काहीच होताना दिसत नाही. तर म्हणजे भौतिकामध्ये शुभ समजलं जाणारं कार्य हे शुभ असेलच असं नाही. म्हणून भक्त काय करतो, शुभ अशुभ त्यागून जे कार्य भगवंतांच्यासाठी अनुकूल आहे ते कार्य करतो. भगवंतांना संतुष्ट देणाऱ्या कार्यामध्ये तो उत्साहाने सहभागी होतो. जे कार्य भगवंतांच्या प्रित्यर्थ आहे ते कार्य तो उत्साहाने करतो. आणि कृष्ण म्हणतात असा भक्त मला विशेष प्रिय आहे. आता पुढचा बघू. आता दोन्ही एकत्र आहेत माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेत स्थिरमतिर् भक्तिमान मे प्रियो नरः. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, निंदा स्तुती यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो निवासस्थानाविषयी काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समशत्रौ च मित्रे च असं म्हटलेलं आहे बघा. म्हणजे भक्तासाठी कोणी शत्रूही नाही आणि कोणी मित्रही नाही. प्रल्हादसाठी बघा, कोणी त्याचा शत्रू होता का, तर नाही. युधिष्ठिर महाराज त्यांच्यासाठी कोणी शत्रू होता का, तर नाही. अजातशत्रूच म्हटलं जायचं त्यांना. दुर्योधनावरही त्यांनी कृपा दाखवली होती. मग तथा मान अपमानयो हो म्हणजे काय, तो कोणी मान
सन्मान दिला किंवा कोणी अपमान केला, भक्त विचार कसा करतो की मी पूर्वजन्मी याला काहीतरी दुःख दिलं असेल, याचंच फळ म्हणून माझा हा अपमान करतोय. तर त्यामुळे तो अपमान जरी केला तरी त्याला प्रत्युत्तर म्हणून तो अपशब्द बोलत नाही. या जगामध्ये मान अपमान या द्वंद्वामध्ये जर का आपण अडकलो तर सतत भांडणच होत राहील. अपमान करणाऱ्या माणसाचं नुकसान करावं या हेतूनेच कार्य केलं जाईल. आता आपण कधी वर्तमानपत्रात वाचतो ना, कुठल्या एका गावामध्ये कुटुंबातील एका व्यक्तीने दुसऱ्या एका माणसाचा अपशब्द बोलून अपमान केला. आता त्यावर चिडून त्या अपमानाचा बदला घेता यावा म्हणून या माणसाच्या कुटुंबातील लोकांनी मिळून त्या दुसऱ्या कुटुंबातल्या एका त्या सदस्याला खूप मारहाण केली आणि मग त्यांनी चिडून जाऊन प्रतिहल्ला करून त्या दुसऱ्या कुटुंबातील व्यक्तीला मारहाण केली. म्हणजे हे असं दिसतं, दोन कुटुंबातील हे जे वादविवाद असतात, भांडणं असतात, पणजोबांपासून आजोबांपासून हे वाद असतात आणि आधी नातवंडा पतवंडापर्यंत चालूच राहतात. पिढ्यानपिढ्या हे असंच वैमनस्य सुरू जातं. भौतिक जगामध्ये ही सहनशीलता नसते. छोट्या छोट्या गोष्टींनी लोक फार उत्तेजित होतात. म्हणजे जशा ठिणगीचं रूपांतर मोठ्या आगीमध्ये होतं. हे भौतिक जगाचा हा गुणधर्म आहे. कारण काय आहे? कारण कृष्ण भावनेशी हे जोडलेले नाहीयेत. पण भक्त कसा आहे? भौतिक जगाचं स्वरूप जाणतो, प्रकृतीच्या 3 गुणांनी सर्वजण प्रभावित आहेत हे जाणतो, सर्वांमध्ये 4 प्रकारचे आपण म्हणतो मानवामध्ये दोष आहेत हे त्याला ज्ञात असतं. त्यामुळे अशा प्रकारच्या त्रुटी असल्याने ते चुका करतात हे तो मान्य करतो आणि त्याला समजतं की हे या प्रकारे आहे, त्यामुळे तो त्यांना क्षमाही करू शकतो. त्यानंतर इथे शब्द अनिकेत असा आलेला आहे. अनिकेत म्हणजे घर नसणारा असा अर्थ न घेता ज्याला खूप मोठ्या सुखसोयी असणाऱ्या, आरामदायी असणाऱ्या घराची आवश्यकता नसते असा भक्त अनिकेत असतो. म्हणजे काय? तर स्वतःच्या निवासस्थानाविषयी तो फार चिंता करत नाही. तो वृक्षाच्या सावलीमध्येही आनंदाने राहू शकतो आणि एखाद्या मोठ्या महालातही तेवढ्याच आनंदाने राहू शकतो. आसक्ती नसल्याने असा भक्त स्थिर असतो, सर्व परिस्थितीमध्ये सुखी समाधानी असतो. तर श्रीला प्रभुपादांचं एक उदाहरण आहे. श्रीला प्रभुपाद ज्या वेळेला मायापूरला गेले होते तर तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासाठी एक अशी विशेष गेस्ट रूम बनवली होती. पण श्रीला प्रभुपाद म्हणाले मला ह्याची आवश्यकता नाही, मला कुठेतरी छोटीशी कुटी अशी पुरेशी आहे, एवढ्या मोठ्या खोलीची मला गरज नाही. तर जेव्हा भक्तांनी श्रीला प्रभुपाद यांना सांगितलं की तुम्ही इस्कॉनचे संस्थापक आचार्य आहात, त्यामुळे तुमच्या भेटीला अनेक लोक येतील, तेव्हा ही मोठी खोली तुम्हाला बरी पडेल, तुम्ही स्वीकार करा अशी विनंती केली त्यांना आणि या सर्व भक्तांच्या आग्रहामुळे त्यांनी स्वीकार केला. म्हणजे महान भक्त कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही. संतुष्टो येन केनचित म्हणजे सर्व परिस्थितीत तो संतुष्ट असतो, शांत असतो. तसंच इथे मौन बद्दल सांगितलंय. मौन म्हणजे काय? तर त्याच्या वाणीचा उपयोग ते केवळ कृष्ण भावनेबद्दल बोलण्यासाठी करतो. त्याला कोणी कृष्णांबद्दल विचारलं तर तो उत्साहाने बोलेल, कृष्ण कथा सांगेल, पण इतर भौतिक विषयांच्या चर्चेमध्ये तो सहभागी होणार नाही. तिथे तो मौन असतो. आता भौतिक जगात एखादी सामान्य स्त्री असेल बघा, तिची आता सुंदर दिसण्याची इच्छा असेल तर तिला महत् प्रयास करावे लागतील. केसांची काळजी घ्यावी लागेल, त्वचेची काळजी घ्यावी लागेल, मोठे मोठे मेकअपचं सामान आणावं लागेल, महागडे कपडे वापरावे लागतील, त्याला योग्य असे दागिने तिला विकत घ्यावे लागतील. म्हणजे खूप खटाटोप आणि एवढं करून सगळं जमवून आणलं तर ते रूप काही तासांसाठीच. घरी आल्यावर मेकअप काढला की ते सामान्य रूप परत आलंच. पण आता भक्त कसा आहे बघा, कृष्ण भावनेचा स्वीकार करून कृष्णांच्या सेवेत संलग्न आहे. त्या भक्तामध्ये हे जे सगळे सद्गुण आपण जाणून घेतोय ना, हे आपोआपच विकसित होतात. त्यासाठी इतर बाह्य प्रयास खटाटोप त्याला करावे लागत नाहीत. कृष्ण भावनेशी जोडल्याने त्याच्यातल्या अशुद्धता निघून जातात आणि हे सद्गुण प्रकाशित होतात. तर हे कृष्ण हे सर्व गुण संपन्न आपण कृष्णांना म्हणतो. सर्व गुणांचा उगम कुठून आहे? तर कृष्णांपासून आहे. आणि या आपण गुणात्मक दृष्ट्या कृष्णांसारखे असतो. तर त्यामुळे जे आपल्या आत्म्याची जी मूळ स्थिती म्हणतो ना आपण, आपला आत्मा हा कृष्णांच्या सारखा आहे गुणात्मक दृष्ट्या. तर जसा भक्त निर्मळ होत जातो, अशुद्धता निघून जातात कृष्ण भावनेचा स्वीकार केल्याने, तसे हे भगवंतांचे सर्व गुण त्या भक्तामध्ये दिसू लागतात. भगवंतच जणू कृपा करून भक्ताला हे सद्गुण भेट स्वरूपामध्ये म्हणजे प्रदान करतात असं म्हणूया. भगवंतांची झालेली ही कृपा समजायची. आता शेवटचा बघूया आपण श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ये तु धर्मामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धाना मत्परमा भक्तास्तेतीव मे प्रियाः. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून
श्रद्धेने पूर्णतः संलग्न होतात ते मला अत्याधिक प्रिय आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण आठवलं होतं अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने झाली होती. त्यावर कृष्णांनी उत्तर दिलं की साकार रूपाची भक्ती जी आहे कृष्णांच्या ही परिपूर्ण आहे. त्यानंतर भक्तीचे मार्ग आपण जाणून घेतले. अनन्य भक्ती कशी सर्वश्रेष्ठ आहे. कृष्ण म्हणाले अनन्य भक्ती ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी साधना भक्तीचा पर्याय दिला. ज्यांना साधना भक्ती जमत नाही त्यांनी निष्काम कर्मयोग करा म्हणून कृष्णांनी सांगितलं. ज्यांना निष्काम कर्मयोग करणंही जमत नाही त्यांनी सकाम कर्मयोगाचा पर्याय दिला. तो जमत नसेल तर ज्ञान घ्या, ते जमत नसेल तर ध्यान करा आणि तेही जमत नसेल तर कर्मफळाचा त्याग करा. असे अनेक पर्याय या अध्यायामध्ये कृष्णांनी दिले. म्हणजे कुठले तरी निवडा आणि आपल्याला संलग्न करा या कार्यामध्ये. हळूहळू प्रगती होऊन तुम्ही अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत पोचाल. एक एक पायरी चढत क्रमशः भक्त अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होऊ शकतो. आता इथे लक्षात घेऊया की जसं नदी असते बघा, खूप लांबचा प्रवास करते, उगम असतो कुठे डोंगरामध्ये हिमालयामध्ये, पण प्रवाह म्हणजे ती प्रवाह करून प्रवाहित होत शेवटी येऊन समुद्राला मिळते. म्हणजे खूप लांबचा प्रवास असतो. सगळ्याच नद्या आता सागराला येऊन मिळतात. तसंच आपण कुठलाही मार्ग निवडू, शेवटचा टप्पा हा भक्तियोगच असणार आहे. कर्मयोगाचा मार्ग असेल, ज्ञानयोगाचा असेल, अष्टांग योगाचा मार्ग असेल, तरी अंतिम टप्पा हा भक्तियोगच असतो. आता मनुष्य जन्मामध्ये व्यक्ती पापातून दुःखातून मुक्त कसा होईल हे जाणण्यासाठी कर्मयोग करतो, ज्ञानयोगाचं आचरण करतो, ध्यानयोग करतो, पण अंततः तो भक्तियोगापर्यंतच येऊन पोचतो. कर्मयोग करत असताना मनुष्य आपली इंद्रिय वापरतो, ज्ञानयोगामध्ये बुद्धी वापरतो, ध्यानयोग करत असताना मन कृष्णांवरती स्थिर करतो, पण भक्तियोग करत असताना हृदयच कृष्णांना तो अर्पण करतो. भक्त आपण खरं म्हणतो ना, आपण हृदय देत नाही, हृदय आपलं चोरलं जातो. इंग्लिशमध्ये म्हटलं जातं ना, आय लॉस्ट माय हार्ट टू, असं वर्णन होतं बघा. तर भगवंत जणू भक्ताच्या हृदयाची चोरी करतात, काबीज करतात. पण ते कसं, जेव्हा ते हृदय निर्मळ असतं, जेव्हा हृदय मन बुद्धी इंद्रिय सर्वच भगवंतांना समर्पित आहे, तेव्हा तो भक्त भगवंतांच्या प्रेम भक्ती या स्तरापर्यंत अकंठ बुडालेला असतो. आता जोपर्यंत व्यक्ती एखाद्या वैष्णवाचा अनुग्रह घेऊन त्यांचा सेवक बनत नाही, शुद्ध भक्ताचा सेवक बनत नाही, तोपर्यंत हे समजू शकत नाही की इतरांची सेवा त्याला कशी करता येईल ज्याद्वारे त्याचं कल्याण होईल. कारण तो शरीराच्या स्तरापासून उन्नत झालेला नाही. शरीराचा स्तर म्हणजे शरीराला आनंद मिळवणाऱ्या कार्यांच्या पलीकडे तो विचारच करू शकत नाही. आणि जो शरीराच्या स्तरावरती आहे तो शत्रू किंवा मित्र या स्वरूपातच जगाकडे बघत असतो. पण शुद्ध भक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत झाला की सर्वांकडे तो समदर्शीन हा असतो. सर्वांचं कल्याण भगवत भक्तीने होऊ शकतं हे तो पूर्णपणे जाणतो आणि त्यामुळे जो पण त्याच्या संपर्कात येईल त्याला तो भक्तीशी जोडण्याचा प्रयत्न करतो. हा स्तर येण्यासाठी त्याला शुद्ध भक्ताची वैष्णवाची सेवा करावी लागते. तेव्हाच त्याला समजतं की जोपर्यंत जीव भगवंतांच्या बरोबर जोडून घेणार नाही तोपर्यंत त्याची दुःख समाप्त होणार नाहीत. आता हे कृष्ण भावनेशी जेव्हा जोडला जातो तेव्हा हे बदल होऊ शकतात. आता इथे या श्लोकाच्या द्वारे कृष्ण संपवतात ना अध्याय. तर इथे म्हणतात कृष्ण की भक्ती योगामध्ये निष्ठेचं खूप महत्व आहे बघा. निष्ठा म्हणजे काय? दृढ विश्वास की ही मी भक्ती करतोय, ही भक्ती माझं परम कल्याण करेल, हे भक्ताची दृढ निष्ठा असते. भगवंतांचं प्रेम मला प्राप्त होईल. प्रेम भक्ती हा जो भक्तीचा अत्युच्च स्तर आहे, ही प्रेम भक्ती प्राप्त करणं हे मनुष्य जीवनाचं परम लक्ष्य मानलं गेलेलं आहे. आणि भगवान कृष्ण अशा भक्तांच्या नियंत्रणाखाली असतात. जो भक्त केवळ त्यांच्या प्रती समर्पित असतो, अनन्य भक्तीमध्ये केवळ त्यांच्या प्रती म्हणजेच अन्य इतर कोणाच्याही नाही, भक्तीच्या मार्गाने भक्ती योगाला समर्पित असतो, अशा भक्ताच्या नियंत्रणाखाली भगवंत असतात. अहम भक्त पराधीनो, म्हणजे भक्त आपल्या भक्ती सेवेने अतिसुंदर सर्वशक्तिमान अशा भगवंतांचं प्रेम जिंकून घेतो. आता असा भक्त कृष्ण म्हणतात मला अत्याधिक प्रिय आहे. अतीव मे प्रिय हा असे शब्द वापरलेत बघा त्याच्यामध्ये श्लोकामध्ये. तर कृष्णांनी 12व्या अध्यायात याच गुणांचं वर्णन केलंय. भगवंतांना कसे भक्त प्रिय असतात आणि भगवंतांना जिंकायचं याचा अर्थ काय? तर भगवंतांना जिंकणं म्हणजे भक्त भगवंतांच्या सेवेमध्ये आपलं सर्व काही मन बुद्धी कर्म सर्वस्व कृष्णांना समर्पित करतो. म्हणजे भगवंत अशा भक्ताला आपल्या नियंत्रणात
अंतःकरणात आणतात आणि अशा भक्ताला भगवंत जिंकतात आणि असा भक्तच मग भगवंतांना जिंकू शकतो. म्हणजे भगवंत अशा भक्ताची संपत्ती बनतात. आता खूप उच्च स्तर आहे हा भक्तीचा, पण असा भक्त सर्व परिस्थितीमध्ये भगवंतांची भक्ती करायला तयार असतो. सुखामध्ये, दुःखामध्ये, हानीमध्ये, लाभामध्ये, जय पराजय कुठल्याही परिस्थितीत तो भगवंतांच्या प्रती सेवेला असा भक्त सोडत नाही. मग कृष्ण पण अशा आपल्या भक्ताची अशीच सेवा करतात, जसं कृष्णाने त्या अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं. हे जे सार आहे ना भक्ती योगाचं, ते आपण श्रीला प्रभुपाद यांच्या या ज्ञानाच्या प्रगल्भतेमुळे समजू शकतो बघा. म्हणजे हे एवढं अद्भुत ज्ञान आहे हे समजणं, की कृष्ण भक्तांची कशी सेवा करतात, कृष्ण भक्तांची संपत्ती कसं बनतात, तर हे आपल्याला या प्रभुपादांच्या पुस्तकांवरून समजतं. तर ही अशी अनन्य भक्ती ज्याबद्दल कृष्ण या भक्ती योगामध्ये आपल्याला वर्णन करून सांगतात. मनुष्य जीवन प्राप्त करून एकमेव उद्देश आपला असायला हवा की कृष्णांच्या सेवेत मला प्रगती करायला हवी, अजून कुठलाही नाही. मी या भौतिक जगात जरी असले तरी भगवतधाम हे माझं मूळ घर आहे, तिथे मला जायला पाहिजे. अशा प्रकारे भक्त भगवंतांच्या सेवेमध्ये तत्पर राहतो. आणि श्रीला प्रभुपाद सांगतात की जो भक्त श्रीमद भागवतम, भगवद्गीता याचं नियमित पठण करतो, जप करतो, त्याच्यासाठी भक्ती करणं हे सोपं जातं. भगवद्गीतेमधला, भागवतम मधला एखादा श्लोक भक्ताला एवढी प्रेरणा देतो, त्याच्या भगवंतांच्या प्रती त्याची श्रद्धा इतकी विलक्षण रीतीने दृढ होते की त्या भक्ताला काही विशेष तपस्या आहे हा भक्ती करणं हे काही असं वाटत नाही. अत्यंत सहजपणे तो त्या मार्गामध्ये जोडून घेतो. ज्याचं लक्षच निर्धारित आहे त्याला ही तपस्या वाटत नाही, तोही उत्साहाने हे कार्य करत असतो. आणि असा हा अनन्य भक्त असतो जो भगवंतांची प्राप्ती करणं हेच त्याचं ध्येय असतं. आणि ध्येय प्राप्त करण्यासाठी जी तपस्या आहे ती तो सहजगत्या करतो. तर इथे आपण जो 11व्या अध्यायातला शेवटचा श्लोक बघितला होता बघा, मत्कर्म मत परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यसमामेति पांडव. म्हणजे जो या प्रकारे माझ्या अनन्य भक्तीमध्ये संलग्न आहे त्याला मी या भवसागरातून मुक्त करतो आणि माझ्या आनंदमयी भगवत धामामध्ये घेऊन येतो. म्हणजे कृष्णांची अनन्य भक्ती करणाऱ्याला कृष्ण काय प्रदान करतात ते आपण आश्वासन कृष्णांचं आता या 12व्या अध्यायातला बघा 6वा श्लोक होता. तेषामहं समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्या वेशित चेतसा. म्हणजे अशा विशुद्ध भक्तिमय सेवेमध्ये जो संलग्न असतो, माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, जो मला माझ्या आपल्या जीवनाचं परम लक्ष मानतो, सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. म्हणजे परम पुरुषोत्तम पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांनी जीवाला दिलेलं, भक्ताला दिलेलं हे आश्वासन आहे. कुठल्या भक्ताला? अनन्य भक्ताला. त्यांचं अनन्य भक्ताचं योगक्षेम कृष्ण कसं वाहतात त्याचं हे कृष्णांनी दिलेलं आश्वासन आहे. तर हे जाणून आता आपल्याला ज्या पण स्तरावरती आपण असू, जे विविध पर्याय आपण जाणून घेतले त्यातला योग्य पर्याय आपल्याला जो सहजगत्या आपण करू शकतो तो निवडून कृष्णांच्या भक्तीमध्ये आपल्याला संलग्न व्हायला हवं आणि क्रमशः ते करत अनन्य भक्ताची स्थिती आपल्याला गाठायला हवी. तर इथे आता आपला अध्याय आजचा संपलेला आहे. आता कोणाला काही शंका असतील आजच्या अध्यायावरती तर आपण ते घेऊया. रेकॉर्डिंग थांबवते मी.